सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। जिल्ह्यात डॉक्टर नाही ही वस्तुस्थिती आहे। याआधीही अशी स्थिती होती, परंतु ही परिस्थिती बदलण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण प्रयत्नशील आहेत। डिसेंबर अखेरपर्यंत ही परिस्थिती बदलेल असं मत माजी आमदार राजन तेलींनी व्यक्त केलंय। तुमच्या पत्राविषयी मी सांगतो की येणाऱ्या अखेरीपर्यंत हे सगळे विषय मिटतील। कधीपर्यंत? अखेरीपर्यंत, या महिन्याच्या अखेरीपर्यंत। ज्या गोष्टी आल्या त्या आम्ही वरिष्ठांच्या कानावर घातल्या। ज्या गोष्टींमध्ये जी भांडणं होती तुम्ही म्हणताय तो विषय सुद्धा तुम्ही तिकडे बघा, त्याला कोणाला शिक्षा करा, कोणाची बदली करा, काय करा ते करा। पालकमंत्र्यांनी ऑफ द रेकॉर्ड ज्या पद्धतीने तिने सांगितलं त्या सगळ्याच गोष्टी मी ते उघड करणार नाही, परंतु ह्या एंडपर्यंत हा सगळा विषय संपतो। डॉक्टरांची वानवा ह्याच्याबद्दल सत्यस्थिती आहे। परिस्थिती अशी आहे की जरी डॉक्टरांची वानवा हा काय आजचा विषय नाही, ह्या कोकणातली वरचेवर परिस्थिती आहे आणि म्हणून शासनाने खासबाग म्हणून दोन गोष्टी या ठिकाणी करायला पाहिजेत आणि आम्ही मागणी केली आहे की जसं कोल्हापूर मेडिकल कॉलेजचे लोक कणकवली देवगड परिसरात मदत करतात किंवा येत आहेत, तसं आम्ही गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली की सावंतवाडी, दोडामार्ग आणि शिरोडा किंवा वेंगुर्ला या सगळ्या ठिकाणी गोवा मेडिकल कॉलेजचे लोक डॉक्टर इकडे या ठिकाणी द्यावे, अशा प्रकारची विनंती केली। औषध पुरवठ्याच्या बाबतीत दरवर्षी जेवढी मागणी जिल्हा आरोग्य अधिकारी आणि सिव्हिल सर्जन जे करतात त्यांना तशा प्रकारचे पैसे देतात। उलट पालकमंत्र्यांनी हेही पलीकडे जाऊन सांगितलं की तुम्हाला जो टेक्निकल स्टाफ पाहिजे आणि त्याला लागणारे जे पैसे आहेत ते तुम्हाला मी देतो, तुम्हाला लागतील ते तुम्ही सांगा। ही काय झालं की डीन आणि सिव्हिल सर्जन यांच्यात कोऑर्डिनेशन नाही आणि म्हणून कलेक्टर आणि सीओ यांना समोर बोलून घेऊन या संदर्भातली सगळ्यांना सूचना केली। आतापर्यंत पालकमंत्र्यांनी 3 बैठका घेतल्या, पण ह्या ज्या अधिकाऱ्यांचं मी सांगितलं ते कोऑर्डिनेशन नसल्यामुळे डीन तर आता आपल्याकडे माहिती आहे मेडिकल कॉलेजलाच सिव्हिल हॉस्पिटलची बिल्डिंग दिली आणि ती यंत्रणा सगळी गेली डीनकडे आणि म्हणून सगळा हा गोंधळ थोडाफार जी काही मॅनेजमेंट व्हायला पाहिजे ती मॅनेजमेंट बरोबर नाही। पण काही असलं तरी वस्तुस्थिती खरी आहे, पण या गोष्टीची गंभीर दखल जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी घेऊन त्या संदर्भात निश्चित तोडगा या महिन्याच्या अखेरीपर्यंत 100% या ठिकाणी होईल। औषध पुरवठ्याच्या संदर्भातल्या ज्या गोष्टी असतील मी आता पण शिवनशी बोललोय, माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की शेवटी ग्रामीण भागातल्या सगळ्या सर्वसामान्य लोकांचा प्रश्न आहे, तो अडचणीचा येता कामा नये। जिथं मग आम्ही देऊ किंवा जिथं मग बरा पैसे असताना डीपीडीसीला जे पैसे आहेत त्यात वाढून किती तुम्ही सांगा तेवढे पैसे आम्ही देतो, पण काही लोकांच्या खरेदीवर लक्ष असतो आणि मग एकत्र खरेदीसाठी होतात काय, ह्या सगळ्या गोष्टी तपासून बघाव्या लागतील आणि म्हणून या सगळ्या संदर्भात आपल्याकडे जी माहिती आहे ती आपण जर दिली तर ताबडतोब करताना बोलू। नंबर 1, काजू पीक विम्याच्या संदर्भात गोष्ट 100% खरी आहे। आम्ही सरकारकडे अशी मागणी केली आहे की गोवा बागायतदार संघाने ज्या पद्धतीने वरचं फरक हे काजूच्या शेतकऱ्यांना देतात, तसंच महाराष्ट्र सरकारने सुद्धा हा फरक या ठिकाणी द्यावा अशा प्रकारची विनंती केली आणि द्यायला हरकत नाही। याचं कारण गेल्या वर्षीच्या बजेटमध्ये 1300 कोटी रुपये काजूचं वेगळ्या याच्यासाठी राज्य सरकारने ठेवले आणि माझ्या माहितीप्रमाणे ते जे पैसे आहेत हे काजूला भाग कुठला येतो तर रत्नागिरीतला लांजापासूनचा काही भाग, सिंधुदुर्ग जिल्हा पूर्ण, गडिंग्लज, आजगाव इतकेच भाग ह्या सगळ्या ठिकाणी येत आहेत आणि ते पैसे जर दिले तर काजूच्या लोकांना हमीभाव देणं ते सोपं जाईल। 100% आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो की काजू पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि याचं कारण रास्त आहे की जी बाहेरून परदेशातून काजू येते त्या काजूला चव नसली तर लोकांना काजूला काजू आणि त्याचा रेट त्याच्यामुळे डाऊन होतो। आत्ताच्या शेतकऱ्यांना जी काही त्याच्यावर औषध फवारणी करतात त्याला येणारा खर्च आहे किंवा तो काही निगा करतात तो परवडणारा नाही आणि म्हणून काजूला हमीभाव मिळाला पाहिजे
ही आमची पण मागणी आहे आणि मी 100% या मागणीचा पाठपुरावा करून कुठल्याही परिस्थितीत हे पैसे मिळाले पाहिजेत या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.